वेब सीरीज पाहून एका बँक मॅनेजरनं आपल्याच बँकेवर दरोडा टाकला आणि या दरोड्यात त्यानं थोडी थोडकी नाही तर तब्बल 34 कोटींची रक्कम लंपास केली. पाहूया या दरोड्याचा हा थरार. डोंबिवलीच्या बँकेत मनी हाईस्टचा थरार. वेब सीरीज बघून मॅनेजरचाच बँकेवर दरोडा. मॅनेजरनं बँकेतनं 34 कोटी लुटले. बँक मॅनेजरनं कट रचून आपल्याच बँकेवर दरोडा घातला आणि तब्बल 34 कोटी लंपास केले. डोंबिवली MIDC-च्या ICICI बँकेत काम करणाऱ्या अल्ताफ शेखनं वेब सिरीज बघून वर्षभरापासून आपल्याच बँकेवर दरोडा घालण्याचा कट रचला. त्यात तो यशस्वी पण झाला. अल्ताफ शेखनं इतक्या शिताफीनं प्लॅनिंग केलं होतं की दरोड्याचा तपास करायला पोलिसांना तब्बल 2 महिने लागले. अल्ताफ स्वतः कॅश कस्टडियन असल्यानं त्याला सुरक्षा यंत्रणांची खडानखडा माहिती होती. त्याची प्लॅनिंग बघून तुम्हीही थक्क व्हाल. अल्ताफनं सुरक्षा यंत्रणांतील त्रुटींचा अभ्यास केला. सुट्टीच्या दिवशी काम करत बँकेचे सर्व अलार्म निष्क्रिय केले. सर्व कॅमेऱ्याच्या हार्ड डिस्क काढल्या. CCTV-चा DVR लंपास केला. बँकेच्या तिजोरीतील तब्बल 34 कोटींवर डल्ला मारला. 34 कोटी रोकड ताडपत्रीत बांधली. AC डक्ट मधील छिद्रातनं ताडपत्री बँकेच्या मागच्या बाजूला फेकली. मित्रांच्या मदतीनं 34 पैकी 12 कोटी लंपास केले. नवी मुंबईत एक घर भाड्यानं घेऊन त्यात सगळी कॅश ठेवली. त्यानंतर अल्ताफनं स्वतःच बँकेवर दरोडा पडल्याची माहिती वरिष्ठांना दिली आणि मानपाडा पोलिसांना तक्रार दिली. ठाणे आणि नवी मुंबई पोलीस या प्रकरणाचा तपास करायला लागले. तब्बल 2.5 महिन्यांनंतर अल्ताफचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आलं. पोलिसांनी अल्ताफसह कुरेश, अहमद खान आणि अनुज या त्याच्या 3 साथीदारांना तसंच त्याची बहीण निलोफरला बेड्या ठोकल्यात. 34 कोटींपैकी 22 कोटी AC-च्या डकमध्येच होते तर 12 कोटी अल्ताफ आणि त्याच्या साथीदारांकडनं रिकव्हर करण्यात आलेत. काही रक्कम बँकेच्या जिन्याच्या खाली ठेवण्यात आली होती, तिथे ती गर्दुल्ल्यांच्या हाती लागली. निलोफर और अल्ताफ इन्होंने ये सब पैसे उठा के तलोजा में एक रूम लेके रखने का प्लानिंग किया था और वो रूम अल्ताफ और निलोफर के नाम पे था और उनको वो रूम उनके नाम पे था, इसलिए उनको वो रूम में सहयोग किया, इसलिए उसको अरेस्ट किया है. सिनेमा आणि वेब सीरीज बघून चोरांनी दरोडा घालण्याच्या घटना तशा नवीन नाहीत. मात्र मॅनेजरनं सिने स्टाईल आपल्याच शाखेत एवढी मोठी रक्कम लुटण्याची ही पहिलीच घटना असेल. आता बँकेचे मॅनेजरही दरोडा घालायला लागले तर मग जनतेनं पैसे ठेवायचे कुठे? अतिश भोईर, Zee24 तास, कल्याण, डोंबिवली. लाल मातीतली कुस्ती म्हणजे Zee24.